मोदकेन स्नापयिष्ये। ओम गन्धद्वारां दुरादृष्टां नित्यविषयां ईश्वरीव सर्वभूतानां तामिहोपवेशनं गन्धोदकस्नानं समर्पयामि। ओम पुष्पावती प्रसूवती फलिनिरापलवता शिवायव सजित्वरीलपारयिष् नमः। पुष्पोदकस्नानं समर्पयामि। ओम या फलिनिर्यापला ओम या फलिनिर्यापला पुष्पायाश्च विष्णुः बृहस्पतिव्रतस्थानं चन्द्रमसः फलोदकस्नानं समर्पयामि। फलोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि। नैर्माल्यञ्च विसर्ज्य महाभिषेकस्नानं कुर्यात्। नैर्माल्यञ्च विसर्ज्य महाभिषेकस्नानं कुर्यात्। नैर्माल्यञ्च विसर्ज्य महाभिषेकस्नानं कुर्यात्। ओम सहना भवतु। श्री नीलकंठ ब्रह्मेश्वर देवस्थान वडदुर्गा ट्रस्ट पुरोरी गोवा कळलं। त्याचप्रमाणे याचे नागपंचमीचे महत्त्व त्या नागराजनाचे आपले तारकासुरांचे संहार केल्यानिमित्ताने त्या नागपंचमी म्हणून येतात। त्या राक्षसापासून ज्या भूलोकात त्रास असलेल्या त्या त्रास निवारणासाठी असे आपल्या नागदेवतांनी त्या तारकासुर संहार केल्यानिमित्ताने नागपंचमीचे महत्त्व असा। त्या खातीर नागदेवतांक वर्षाक एक दिवस असा नागपंचमी म्हणून विशेषतः पूजा आम्ही करतात। ते नागपंचमीचे महत्त्व म्हणजे ते तारकासुरांचे संहार केल्यानिमित्ताने त्या राक्षसापासून जे उपद्रव असले ते उपद्रव निवारणासाठी असे आपण नागदेवतांनी असे आपले तारकासुर संहार केल्यानंतर हे नागपंचमी दिवस म्हणून आम्ही शुद्ध दिवस म्हणून आणि पंचमी त्या दिवशी ते तारकासुर संहार केल्यानिमित्ताने ते नागपंचमी म्हणून आम्ही मनयतो। नमस्कार, श्री नीलकंठ ब्रह्मेश्वर वनदुर्गा विश्वस्तर्फे तुमचे सगळ्यांचे नागपंचमी शुभेच्छा। गेली 23 वर्सां हे देवस्थान परवरी ह्या पठारान आसा। मेन देवता म्हणजे आमचे महादेव लिंग जे स्थापित आसा जे 23 वर्सां पयलीं केल्ले, त्याच्या बरोबर महागणपती तशेंच हनुमानाची हांगा स्थापना जाल्ली आसा। वार्षिक जे हिंदू शास्त्राप्रमाणे जे कितें कार्यक्रम आसा ते सगळे कार्यक्रम हांगा जाता। तितून मेन आमचो जो सण जाता तो म्हणजे नागपंचमी। हांगा एक जी नॅचरल फॉर्मान जी रोयण आसा तेजेर हांगा एक नागाची मुर्ती जी स्थापन केल्ली आसा तेजे अभिषेक जाता। त्याच बरोबर हांगा शिवरात्रेचो एक मोठो कार्यक्रम जाता जितून साधारणतः 6-6.5 हजार सुमार लोकांक अन्नदान जाता ह्या ट्रस्टा तर्फे। त्याच बरोबर हे ट्रस्ट कितलेशेच चॅरिटेबल एक्टिव्हिटीजूय करता, म्हणजे अन्नदाना बरोबर बाकीचे मेडिसिन डिस्ट्रीब्युशन असता किंवा ओल्ड एज होमांक जे असिस्टन्स आसा ते करतात। हाल्लीच रिसेंटली आम्ही एक स्कुलाक बुक्स डिस्ट्रीब्युशन केल्ले आसा। अश्यो रिलिजियस हेजे बरोबर चॅरिटेबल एक्टिव्हिटीजूय करता। हे एकूच अशी संस्था आसा जी जेका 1288 एज वेल एज 80G दोनूय मान्यता मेळयली आसा आणि जी डोनेशन्स आसा ती सुद्धा हे संस्थेतर्फे आमकां एक्झम्पशन मेळयलें आसा अंडर इन्कम टॅक्स। लोकांक अपील आसा की हे संस्थेचे आता सध्या काम चालू आसा। देवस्थानाचे एक मोठे देवस्थान युनिक अशें देवस्थान करपाचो प्रयत्न केल्लो आसा। तितून सुद्धा तुम्ही सहभाग करचे। तशेंच हांगा जे धार्मिक कार्यक्रम जाता तितून सगळ्यांनी सहभाग जावन तेजो लाभ घेवचो।